नमस्कार, मी दीपाली. रेसिपी सर्वांसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. तर आजची रेसिपी आहे फ्लावर वाटाण्याची भाजी. तर ही रेसिपी करण्यासाठी मी येथे फ्लावर व्यवस्थित कापून घेतलेला आहे. वाटाणे सोलून असं दोन्ही मी पाण्यामध्येच ठेवलेले आहेत. तर आता मी एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकलेले आहेत आणि आता जिरे तडतडल्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. तर आता दोन्ही भाजून झाल्यानंतर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि मी तो व्यवस्थित भाजून घेते. तर आता मी कांदा आणि जिरे कढीपत्ता हे तिन्ही मिश्रण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तर आता मी त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि व्यवस्थित परतून घेते. तर आता मी इथे 1 चमचा कोथिंबीरची पेस्ट जी माझ्याकडे आहे ती मी घातलेली आहे. नसेल तर स्किप करू शकता. आणि आता मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि आता मी यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे. तुमच्याकडे भाजी मसाला किंवा आणखी कोणता मसाला असेल तर घालू शकता. आणि आता मी पाव चमचा हळद घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता 1 चमचा मी धणे पावडर घातलेली आहे आणि आता इथे मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर मी आता ते घालून व्यवस्थित भाजून घेते. तर आता इथे मसाला चांगला भाजलेला आहे. तर मी यामध्ये पाव चमचा मीठ घालून मिक्स केलेला आहे. आता मी यामध्ये फ्लॉवर आणि वाटाणा स्वच्छ धुतलेला आहे आणि यामध्ये मिक्स करते आणि थोडंसं पाणी घालून भाजी 10 मिनिटे मीडियम गॅसवर झाकून ठेवणार आहे. तर इथे मी आता व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर ही भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे. छान भाजीला तरी आलेली आहे, रंगही छान आहे. तर झटपट होणारी ही भाजी आहे. टिफिनसाठी घरात लहान मुलंही आवडीने खातात. तर यावर मी थोडी कोथिंबीर घालून मिक्स करून घेते. तर आता इथे माझी भाजी रेडी आहे सर्व करण्यासाठी. तर तुम्ही नक्की ट्राय करा भाजी आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि ही भाजी नक्की ट्राय करा. कशी वाटली मला नक्की कळवा.